उद्याच्या सामन्यात काय आपल्याला रडीचा डाव खेळला जाईल, गिर गया तो भी टांग ऊपर, संजय राऊतांचं ठरलेलं आहे. आम्ही अतिशय आनंदी आहोत. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात सरकारविषयी जो असंतोष नाराजी आहे ती त्यांनी व्यक्त केले आमदारांच्या माध्यमातून. आणि अकेला देवेंद्र क्या कर सकताय अशा प्रकारची टीका टिप्पणी करणाऱ्यांना चपकळ उत्तर या ठिकाणी या निवडणुकीतनं मिळालंय. राज्यसभेच्या निवडणुकीत आम्ही तिसरी जागा जिंकून आणली, 123 मतदान घेतलं, आज आम्ही 134 मतदान घेतलंय. आणि त्याच्यामुळे आपण कुठल्या दिशेनं जनतेचा त्या ठिकाणचा विश्वास चाललाय हे या दोन्ही निवडणुकीतनं त्या ठिकाणी दिसून आलं. खरं म्हणजे आम्ही आभार व्यक्त करतो आमच्या मुक्ताताई टिळक, आमच्या लक्ष्मण अण्णा जगताप, ज्यांनी अत्यंत दुर्धर आधाराने ग्रस्त असताना केवळ या ठिकाणी मतदान करण्यासाठी उपस्थित राहिले, लोकशाहीचा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचं आमच्या सगळ्या आमदारांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि देवेंद्रजी हे महाराष्ट्रातलं पुन्हा एकमेव लोकाभिमुख नेतृत्व आहे, पुन्हा या विजयाने सिद्ध झालेलं आहे. CM असतील, सरकार असेल, यांना जे जमलं नाही, तीन पक्ष एकत्र असताना ते देवेंद्रजींनी करून दाखवलंय. मोदी साहेबांवरचा विश्वास आणि देवेंद्रजींवरचा विश्वास या ठिकाणी या निवडणुकीतनं पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे. नाराज मतपेटी मतपेटीतून व्यक्त झाली, काय सांगाल या संदर्भात? नाही, मला वाटतं सगळ्या पक्षांनी आपली नाराजी व्यक्त केली, आपला संताप व्यक्त केलाय. सरकार त्या ठिकाणी काम करू शकत नाही, त्याचा राग असंतोष या ठिकाणी व्यक्त झालाय. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनता वाट पाहते की या ठिकाणी या राज्याचं नेतृत्व केवळ देवेंद्र फडणवीस करू शकतात, या 2.5 वर्षाच्या सरकारच्या काळानंतर या ठिकाणी दिसून आले. राज्यसभेच्या निवडणुकीत तुम्ही महाविकास आघाडीचा गेम केलात, आज विधान परिषदेच्या निवडणुकीत गेम केलात, महाविकास आघाडीचा सरकारचा आता येणाऱ्या काळात गेम करणार आहात का? प्रश्न गेम करण्याचा नाही, प्रश्न या सरकारवर जो असंतोष नाराजी आहे ती अपक्ष आमदार आणि पक्षाच्या आमदारांनी व्यक्त केले. आणि त्यांना वाटतं की 5 वर्षाच्या कालावधीमध्ये देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला पुढे नेलं, 2.5 वर्षात त्या ठिकाणी विकासाचा बट्ट्याबोळ झालाय, ना अपक्ष आमदार समाधानी ना सत्तेतला पक्षाचा आमदार समाधानी, उलट महाराष्ट्रातील जनता देवेंद्रजींकडे विरोधी पक्ष नेता म्हणून पाहते, त्यांच्यावर विश्वास टाकते. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या दोन्ही निवडणुका जिंकून या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. शंभर टक्के असंतोष होता आणि तोच असंतोष आज या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून उफाळून बाहेर आलाय. नाना पटोले असे म्हणतायत की आमची अंतर्गत मतं कुठली आमच्यामध्ये एकी नाही आहे, कसं बघताय विधानाकडे? आजच्या कंकणाला आरसा कसला तर नाना पटोलेच स्वतःहून सांगतात आमच्यात एकी नाही. जर एकी नाही तर राज्यातील जनतेला सरकार एकत्रितपणे चालवून काय न्याय देणार? त्याच्यामुळे मला वाटतं सरकार चालवण्यासच तुम्ही सक्षम नाही हे पुन्हा त्या ठिकाणी जनतेनं आणि आमदारांनी दाखवून दिलंय. पराभवाची जाऊन लक्षात नाना पटोले नागपूरला गेले असं ट्विट बोंडेंनी केलं होतं, तसं पाहता याकडे? एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी देवेंद्रजींनी 5वा उमेदवार टाकला विड्रॉ करण्याचा आग्रह खूप होता, परंतु कॉम्प्रोमाइज देवेंद्रजींनी केली नाही, कारण ह्यांना त्या ठिकाणी चव्हाट्यावर आणायचं होतं, जनतेचा असंतोष उघड करायचा होता. आणि त्यामुळे त्यांना कल्पनाही नव्हती की देवेंद्रजी अशा पद्धतीचा शॉट देतील. एकनाथ खडसे असे म्हटले की मला काही भाजपच्या माझ्या मित्रांनी मदत केली आहे. आता कशाला जिंकलेत, शांत बसा. आमच्यात काडीचा त्या ठिकाणचा कुठलाही विसंवाद असू शकत नाही. एकमुखी देवेंद्रजींनी जसे आदेश दिले तशा पद्धतीनं मतदान झालंय. भारतीय जनता पार्टी एक संघ या महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या आणि चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली एक संघ आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे